या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। शिक्षक नसलेल्या शाळांना शिक्षक मिळालाच पाहिजे या मागणीसाठी आमदार वैभव नाईक यांनी वरती पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला होता। या घटनेचा निषेध म्हणून वैभववाडीत महाविकास आघाडी सरकारनं तहसील कार्यालयासमोर मोर्चा काढला। शिंदे सरकारविरोधात यावेळी घोषणाबाजी शिरवल या ठिकाणच्या शाळा शून्य शिक्षक आहेत। त्या शाळांवरती तात्पुरत्या स्वरूपात जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून शिक्षक सेवक पदे भरण्यात यावीत आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळावं या मागणीसाठी शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कणकवली पंचायत समितीवरती ठिय्या आंदोलन छेडण्यात आलं। दोडामार्ग तालुक्यात गुरुवारी नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी गावोगावी प्रभात फेरीनं नामांकनांचं शाळेत वाद्य वाजवत पुष्पगुच्छ देऊन ओवाळणी करून तोड गोड करून स्वागत करण्यात आलं। सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतपेढीची आज निवडणूक झाली। वैभववाडी शहर अनेक समस्यांनी ग्रासलंय। नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे। शहरात जागोजागी कारवाई जप्त केलेला तसेच न्यायालयाने निकाली काढलेल्या प्रकरणातील तब्बल 1000 किलो गांजा आणि 7 किलो 996 ग्रॅम चरस पोलिसांनी नष्ट केला आहे। वंदे भारत एक्सप्रेसची सध्या सर्वात जास्त चर्चा सुरू आहे। मात्र याच रेल्वेच्या कोचला गळती लागल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे। त्यामुळे नेटकऱ्यांनी यावरती टीका केली आहे। चंद्रपूरमध्ये गायीच्या तोंडात गावठी बॉम्ब फुटल्याने त्या गायीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे। मावळ लोकसभा मतदारसंघावरती काँग्रेसने दावा केलाय। राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा या मतदारसंघातून सलग 3 वेळा पराभव झाल्यानं ही जागा काँग्रेसला मिळावी अशी मागणी काँग्रेसने केली आहे। तसेच झाल्यास शिवसेना उद्धव ठाकरे गटाला रायगड आणि मावळ या दोन्ही मतदारसंघावरती पाणी सोडावे लागण्याची चिन्ह आहेत। आजवरच्या इतिहासातील सर्वाधिक काळ टिकलेलं बिपरजॉय चक्रीवादळ गुरुवारी सायंकाळी 4 नंतर गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील जखौ बंदराला धडकणार आहे। या वादळाचा थेट तडाखा कच्छसह देवभूमी, द्वारका, पोरबंदर आणि राजकोट या भागांना बसणार असून किनारपट्टी भागातील जवळपास 50,000 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।